नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मुंबईत परवडणारी घरे देणार एकनाथ शिंदे यांची माहिती. बदलत्या हवामानामुळे उत्पादनात घट, श्रीफळ महागलं आणि भाजपच्या पडत्या काळात आम्ही मदत केली, गुलाबराव पाटील यांचं सूचक विधान. आता पाहूया सविस्तर बातम्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणी कुणाची गय केली जाणार नसल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. बरोबर आहे. पवार साहेब मोठे नेते आहेत आणि त्यांनी अनेक मोठी पदं भूषवली आहेत. त्यामुळे ते बोलताना विचारपूर्वक बोलतात. ते विचार 80% समाजकारण, 20% राजकारण हे आम्ही मूलमंत्र जपण्याचं काम करतो आणि तेच काम मिलिंद देवरा करतायत. याचा मला आनंद आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. मी इथल्या आपल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नगरसेवकांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगला कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे आणि हजारो लोक याचं बेनिफिट घेत आहेत. त्यामुळे मला समाधानही आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल, चष्मा शिबिर असेल, मुलांची हार्ट सर्जरी असेल, असे अनेक शिवसेना वैद्यकीय कक्ष जो आहे बाळासाहेबांच्या नावाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे, अशा माध्यमातून राज्यभरात हजारो कॅम्प आपण लावले. लाखो लोकांना त्याचा दिलासा दिला. शेकडो अँब्युलन्सचं वाटप केलं. त्यामुळे शिवसेना हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, तर निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाच्या 12 महिने चालू असतं. आता कोणाला राजकीय चष्म्याची गरज आहे ते तुम्हाला जास्ती माहिती आहे, कारण त्यांना सगळ्यांना कावीळ झाल्यानंतर पिवळं दिसतं. त्यामुळे अशा लोकांना चष्मे द्यायला पाहिजे, तेही चष्मे देऊ. महाविकास आघाडी मध्ये बिघाडी होण्याची चिन्ह दिसायला मिळतात. संजय राऊतांनी नारा दिलाय की आम्ही आता एकटे लढू. दुसरीकडे काँग्रेस म्हणते की आम्हाला विश्वासात घेऊन हे सगळं म्हटलं पाहिजे होतं. कुठेतरी बिघाडी दिसून येते. मी एकच सांगतो, त्याच्यामध्ये फक्त ते स्वार्थासाठी एकत्र आले होते. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल करून मतं घेतली आणि मतं मिळाल्यानंतर ज्यांनी मतदान केलंय त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसला. मग त्या लोकांनी विधानसभेमध्ये त्यांना जागा दाखवली. 2.5 वर्षामध्ये महायुती सरकारला मी मुख्यमंत्री असताना मला फक्त रोज शिव्या, आरोप याशिवाय दुसरं काही दिलं नाही. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, त्यांच्यावर आरोप एवढ्या खालच्या थरावरचे केले की जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान केलं. तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हटलं आणि काय काय म्हटलं, अजून ते मी बोलू शकत नाही असे शब्द वापरले. आता आपण पाहतोय काय बदल झालेला आहे, काय जादू झालेली आहे. आणि मी म्हणेन सरडे रंग बदलतात, पण एवढ्या फास्ट वेगाने रंग बदलणारे वरळी मी पाहिले नाही. वरळी पुनर्विकास प्रकल्पावरून आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. कुठेतरी श्रेय या वरळी बीडीडी पुनर्विकासाचं घेऊ इच्छित आहेत ते, त्याकडे कसं पाहता? त्यांच्याकडे सत्ता होती, मुख्यमंत्री पद होतं, सगळं होतं, खासदार होता, खासदार होते, आमदार होते आणि मग हे वरळीकर का वंचित राहिले हा प्रश्न वरळीकर जनता त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईमध्ये, आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईत परवडणारी घरं, परवडणारी रेंटल घरं, त्यामध्ये वर्किंग वुमनसाठी घरं, मुलं जी शिकायला येतात त्यांच्यासाठी हॉस्टेल आणि सिनियर सिटीजनसाठी देखील घरं आणि गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांसाठी घरं, हा आमचा अजेंडा. आणि त्यामध्ये परवडणारी घरं देण्याचं काम आम्ही करू आणि यामध्ये आमूलाग्र बदल कायद्यामध्ये करावा लागेल. निश्चितपणे आमचा अजेंडा आहे सर्वसामान्य माणसाला घर. जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी PMY सुरू केला, पंतप्रधान आवास योजना, लाखो लोकांना, करोडो लोकांना देशात घरं दिली.
तसंच महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे, कुणामुळे फेकला गेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुणामुळे त्याला घर सोडून व नाला सोपारा वसईला जावं लागलं, बदलापूरला जावं लागलं हे सगळ्यांना माहिती आहे. पण मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही. आम्ही एवढंच आहे की या सर्वांना मुंबईकर जे बाहेर गेले त्या मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम राज्य सरकार करेल आणि मुंबईकरांना दिलासा देईल. मुंबईत सर्व घटकांसाठी परवडणारी घरे देणार असल्याचं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. विचार 80% समाजकारण, 20% राजकारण हे आम्ही मूलमंत्र जपण्याचं काम करतो आणि तेच काम मिलिंद देवरा करतायत. याचा मला आनंद आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. मी इथल्या आपल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नगरसेवकांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगला कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे आणि हजारो लोक याचं बेनिफिट घेत आहेत. त्यामुळे मला समाधानही आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल, चष्मा शिबिर असेल, मुलांची हार्ट सर्जरी असेल, असे अनेक शिवसेना वैद्यकीय कक्ष जो आहे बाळासाहेबांच्या नावाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे, अशा माध्यमातून राज्यभरात हजारो कॅम्प आपण लावले. लाखो लोकांना त्याचा दिलासा दिला. शेकडो अँब्युलन्सचं वाटप केलं. त्यामुळे शिवसेना हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, तर निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाच्या 12 महिने चालू असतं. आता कोणाला राजकीय चष्म्याची गरज आहे ते तुम्हाला जास्ती माहिती आहे, कारण त्यांना सगळ्यांना कावीळ झाल्यानंतर पिवळं दिसतं. त्यामुळे अशा लोकांना चष्मे द्यायला पाहिजे, तेही चष्मे देऊ. महाविकास आघाडी मध्ये बिघाडी होण्याची चिन्ह दिसायला मिळतात. संजय राऊतांनी नारा दिलाय की आम्ही आता एकटे लढू. दुसरीकडे काँग्रेस म्हणते की आम्हाला विश्वासात घेऊन हे सगळं म्हटलं पाहिजे होतं. कुठेतरी बिघाडी दिसून येते. मी एकच सांगतो, त्याच्यामध्ये फक्त ते स्वार्थासाठी एकत्र आले होते. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल करून मतं घेतली आणि मतं मिळाल्यानंतर ज्यांनी मतदान केलंय त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसला. मग त्या लोकांनी विधानसभेमध्ये त्यांना जागा दाखवली. 2.5 वर्षामध्ये महायुती सरकारला मी मुख्यमंत्री असताना मला फक्त रोज शिव्या, आरोप याशिवाय दुसरं काही दिलं नाही. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, त्यांच्यावर आरोप एवढ्या खालच्या थरावरचे केले की जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान केलं. तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हटलं आणि काय काय म्हटलं, अजून ते मी बोलू शकत नाही असे शब्द वापरले. आता आपण पाहतोय काय बदल झालेला आहे, काय जादू झालेली आहे. आणि मी म्हणेन सरडे रंग बदलतात, पण एवढ्या फास्ट वेगाने रंग बदलणारे वरळी मी पाहिले नाही. वरळी पुनर्विकास प्रकल्पावरनं आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. कुठेतरी श्रेय या वरळी बीडीडी पुनर्विकासाचं घेऊ इच्छित आहेत ते, त्याकडे कसं पाहता? त्यांच्याकडे सत्ता होती, मुख्यमंत्री पद होतं, सगळं होतं, खासदार होता, खासदार होते, आमदार होते आणि मग हे वरळीकर का वंचित राहिले हा प्रश्न वरळीकर जनता त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईमध्ये, आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईत परवडणारी घरं, परवडणारी रेंटल घरं, त्यामध्ये वर्किंग वुमनसाठी घरं, मुलं जी शिकायला येतात त्यांच्यासाठी हॉस्टेल आणि सिनियर सिटीजनसाठी देखील घरं आणि गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांसाठी घरं, हा आमचा अजेंडा आहे. आणि त्यामध्ये परवडणारी घरं देण्याचं काम आम्ही करू आणि यामध्ये आमूलाग्र बदल कायद्यामध्ये करावा लागेल. निश्चितपणे आमचा अजेंडा आहे सर्वसामान्य माणसाला घर. जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी PMY सुरू केला, पंतप्रधान आवास योजना, लाखो लोकांना, करोडो लोकांना देशातल्या घरं दिली, तसंच महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे, कुणामुळे फेकला गेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुणामुळे त्याला घर सोडून व नाला सोपारा वसईला जावं लागलं, बदलापूरला जावं लागलं
हे सगळ्यांना माहीत आहे, पण मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही. आम्ही एवढंच आहे की या सर्वांना मुंबईकर जे बाहेर गेले त्या मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम राज्य सरकार करेल आणि मुंबईकरांना दिलासा देईल. भाजपच्या पडत्या काळात आम्ही मदत केली त्याचा विचार करावा असं मत गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलं आहे. ज्या काळामध्ये भाजपला मदत करण्याकरता आम्ही उठाव केला त्यांचा विचार भाजप करेल असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की शेवटी जो पडतीच्या काळामध्ये आपल्याबरोबर असतो तो आपला भाऊ. आता हे काय चलतीचं नाणं दिसतं आहे. 237 आमदार दिसत आहे, 20 आमदार आलेले आहे. संजय राऊतांचा कार्यक्रम संपला आहे. त्यामुळे आता युती होईल नाही होईल हा विषय जरी असला तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जवळ करेल. तर राम मंदिर व्हावं त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास आल्या, पण ह्या माणसांनी त्याच काळामध्ये शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले आहेत. रामदासभाई बोलले ते सत्य आहे आणि त्यामुळे जागा कोणाची त्यापेक्षा ते स्मारक शिवसेना प्रमुखांचं आहे आणि तिथे सगळ्यांचा हक्क आहे. कदाचित हे स्वप्न त्यांना मागच्या काळात पडलं असतं तर आज शिवसेनेची अशा पद्धतीची वाताहत झाली नसती. बाळासाहेबांचे स्मारक जे आहे त्यावरून काल बोलताना रामदास कदम म्हटलेत की बा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांना कायमा फासली आहे, त्यांना स्मारकाची गरज नाही, त्यांना फक्त ती जागा पाहिजे. हे बघा, शिवसेना प्रमुखांचे जे स्वप्न होतं की या राज्यावर आणि या देशावर हिंदुत्व विचाराचं सरकार यावं आणि बाकी ज्या गोष्टी आहेत राम मंदिर व्हावं त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास आल्या, पण ह्या माणसांनी त्याच काळामध्ये शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले आहेत. रामदासभाई बोलले ते सत्य आहे आणि त्यामुळे जागा कोणाची त्यापेक्षा ते स्मारक शिवसेना प्रमुखांचं आहे आणि तिथे सगळ्यांचा हक्क आहे. त्यामुळे कोणी म्हणू शकत नाही की शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे माझं आहे. शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे सगळ्यांचं आहे. भाऊ, बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकावरून अध्यक्षांची हकलपट्टी म्हणजे उद्धव ठाकरेंची हकलपट्टी करावी अशी रामदास कदमांनी म्हटलेलं आहे. ते आमचे नेते आहेत, त्यांची मागणी आहे, त्याबद्दल ते विचार करतील उद्धव साहेब. दिशा सैलन प्रकरण दाबण्यासाठी आदित्य ठाकरेंनी भेट घेतली असं म्हणतात. आगामी काळात शिवसेना नाही, येण्याबद्दल वाद नाही आहे, आली तर आमचं काही म्हणणं नाही आहे. पण ज्यांनी ज्या काळामध्ये भाजपला मदत करायला पाहिजे होती, ज्या काळामध्ये भाजपच्या विचाराला सोडून हे चालले गेले, पण ज्या काळामध्ये भाजपला मदत करण्याकरता आम्ही उठाव केला त्यांचा विचार भाजप करेल असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की शेवटी जो पडतीच्या काळामध्ये आपल्याबरोबर असतो तो आपला भाऊ. आता हे काय चलतीचं नाणं दिसतं आहे. 237 आमदार दिसत आहे, 20 आमदार आलेले आहे. संजय राऊतांचा कार्यक्रम संपला आहे. त्यामुळे आता युती होईल नाही होईल हा विषय जरी असला तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जवळ करेल. संतोष देशमुख प्रकरणावरती अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. बोरवेला मुळशी मतदारसंघ आहे, तिथल्या काही गावांचा प्रश्न आहे. त्याच्याबद्दल कलेक्टरांना आणि संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यात 2 मत आणि एका ठिकाणी कुठेतरी सोमाणी म्हणून कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी इमारत बांधली आणि ग्राहकांनी तिथं फ्लॅट विकत घेतले. तर ते म्हणतात दादा ही बिल्डिंग अर्धी पाडतायत आणि अर्धी पाडून आमचं काय होणार, त्याच्याकरता जर आम्हाला विशेष बाब काही करावी लागेल. पण तो राज्य सरकारचा अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळं मी एक्झॅक्ट काय बाहेर पडणार आहे, कारण त्या लोकांचा तसा काही दोष नाही. पण ते काढावीच लागते बिल्डिंग, रस्त्याच्या मध्ये येते म्हणून. आणि आमची लोक काहीतरी तिथं म्हणतात जेवढं आम्ही पाडणार आहे तेवढेच पैसे देऊ, असं नाही चालणार. त्याच्यात व्यवहारी जे असेल ते करण्याच्या करता मी लक्ष घालतो. एअरपोर्ट तुम्ही एअरपोर्टसाठी एअरपोर्ट दादा एअरपोर्टकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एअरपोर्ट काय होईल पुढे आता? एअरपोर्टच्या करता मध्ये मीटिंग मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, मुरलीधर मोहोळची इच्छा आहे, आमच्या सगळ्यांचंच म्हणणं आहे. थोडंसं काय होतं, कुठलाही जर प्रकल्प करायचा की काही नाही म्हणायचं इथं घ्या, काही नाही म्हणायचं नाही पलीकडे घ्या. म्हणून मी मगाशी म्हणलं की आता सरकारमध्ये काम करत असताना 95 लोकांचा फायदा कशात होतो ते बघून निर्णय घेतले जातील. कारण ज्यांच्या जमिनी जातात ते विरोध करणारच, ते 4-5% राहणारच. पण मॅक्झिमम जनतेला पुढं कायमचा 50-100 वर्ष त्या परिसराला त्याचा कसा फायदा होईल हा आमचा कटाक्ष. गाडी पाहायला मिळते. वेसायची मीटिंग लावली
कुठली अरे मीटिंग नाही लावली बाबा. नायगावच्या बद्दल एक VSIचा प्लॉट आहे, तिथं वॉल कंपाऊंड करत असताना कुणी जरा अडवणुकीचं भूमिका घेतली म्हणून पोलीस ऑफिसरला पण चोपडे ॲडिशनल SP आणि काही लोकांना मी तिथं बोलवलं आणि सकाळी मी पंकज देशमुखांनाही सांगितलं की ते आपल्याला करून घ्यावं लागेल. आता तिथं जाऊन स्पॉटवर बघितल्यानंतर माझ्या लक्षात येईल की का कोण विरोध करतं, अधिकारी प्रतिक्रिया. दादा, कृषी मंत्री जवळचं आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली. जे ऊसतोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली. शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SIT, त्याच्यामध्ये CID, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी या 3 चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या 3 एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे. मला बाकीचं कोण काय म्हणतं त्याशी घेणं अंतर्गत कारवाई सुरू केली आहे. मात्र आपण वाल्मिक कराडवर आपण बघतोय की कुठली अशी कठोर त्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आम्हाही लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता CID आपली वेगळी चौकशी करते, SIT वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बाबा. त्याच्यावर तिथं काही सरकारने काही कोणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही. सगळ्यांना कायदा सारखा. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी पाहायला मिळते. शरद पवार स्वतः नाराज दिसत आहेत आणि त्याचबरोबर आज म्हणजे संजय राऊत सुद्धा टीका करतायत. 3दा CMना भेटतात जाऊन वेगळं काय. मला महाविकास आघाडीचं काही माहिती नाही. महायुतीमध्ये आम्ही काम करतो. अरे बाबा, मला माहिती नाही. उगीच काहीतरी माझ्या तोंडून मधून घेऊ नका. मला महाविकास आघाडीचं माहिती नाही. महायुतीचं आणि सरकारमधलं जर काही असेल तर आपण विचारू शकता. धन्यवाद. उपकेंद्राचं उद्घाटन केलं. खासदार सुप्रिया सुळेंनी नाराजी व्यक्त केली की आमंत्रण उशिरा देण्यात आलं. त्यांनी पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. ऊर्जा खातं मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे. मुख्यमंत्री हे माहिती घेतील आणि त्याच्यातनं कोर्टची योग्य कारवाई करतील. त्या संदर्भामध्ये कितीदा तेच सांगायचं. जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई होईल. आरोप झाले त्यावेळेस त्या नेत्यांनी मंत्र्यांनी राजीनामे देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले. तुम्ही त्यांना पाठीशी राहता. अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं. तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण. देवकार्य, लग्न समारंभ, सण उत्सवात मानपान गारण्यापासून कोकणात जेवणात सर्रास वापरलं जाणारं श्रीफळ 40शी पार झालंय. महागाईचे चटके सर्वसामान्य माणसाला बसत असताना नारळाचे दरही वाढलेत. हवामान बदलाचा परिणाम फळबागांना बसत असून नारळाच्या झाडाला फटका बसलाय. त्यामुळे नारळ उत्पादन घटलंय. नारळाचे प्रतिनग दर 20 ते 50 रुपये झाल्यानं ग्राहकांच्या खिशाचं खोबरं झालंय. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारळाचे दर 40शी पार पोहोचले असून हा दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर पोहोचला आहे. त्यामुळे रोजच्या जेवणातील नारळ तोलून मापून वापरावा लागत आहे. बहुधा हा वापरही काहीसा कमी होताना दिसत आहे. बाजारपेठेतील नारळ विक्रेत्यांची संख्याही कमी झाली आहे. नारळ उत्पादनात कमालीची झालेली घट तसंच नारळाला असलेली मागणी पाहता नारळाचे दर वाढले गेल्याचं बागायतदारांकडून सांगण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता या ठिकाणी बागायतदारांकडून मोठ्या प्रमाणात नारळाची लागवड करण्यात आली आहे. त्यांच्याकडून गेली कित्येक वर्ष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नारळाचं उत्पादन घेतलं जात आहे. नारळाच्या उत्पादनासोबतच या ठिकाणी सुपारी, काजू, आंबा आदी उत्पादनातून येथील शेती बागायतदार आपली रोजीरोटी भागवत आहेत. गेल्या काही वर्षात नारळाचे दर कमी जास्त होताना पाहायला मिळत आहेत. निसर्ग चक्र बदलत आहे. बदलतं हवामान, असंतुलित पाऊस आणि कीड रोगाचा सातत्याने होणारा प्रादुर्भाव लक्षात घेता गेल्या काही वर्षात नारळाचं उत्पादन निम्म्यावरती येऊन ठेपलं आहे. बदलतं वातावरणच नारळाच्या उत्पादनाला मारक ठरत आहे.
एकूणच याचा परिणाम नारळाच्या दरवाढीवरती दिसून आलाय असं बागायतदारांचं मत आहे. गतवर्षी साधारण 10 रुपयाला मिळणारा नारळ आता 25 ते 30 रुपयांपर्यंत बाजारपेठेमध्ये विकला जात आहे. तर त्यापेक्षा मोठा नारळ हा 35 ते 40 रुपयापर्यंत पोहोचलाय. थेट बागायतदारांकडून नारळ घाऊक विकत घेतल्यास हा दर काहीसा कमी मिळत असला तरी बाजारपेठेत असलेले दर मात्र सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे नाहीत. त्यामुळे सध्या नारळ मोठ्या प्रमाणात भाव खाताना दिसत आहे. सावंतवाडी तालुकास्तरीय बाल कला क्रीडा व न्यायानिमी होणार महोत्सवात समूहगीत स्पर्धेत सावंतवाडी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 4 सावंतवाडीनं तालुक्यामधून प्रथम क्रमांक मिळवलाय. पाहुयात विद्यार्थ्यांचं सादरीकरण. कोकण बाजारच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त निलेश राणे यांनी दादर स्काउट हॉल येथील विक्री प्रदर्शनास भेट देत कोकणातील उद्योजकांना शुभेच्छा दिल्यात. कोकण बाजार हा आपल्या मराठी कोकणी लघु उद्योजकांसाठी एक व्यावसायिक अभिनव आणि सातत्यपूर्ण व्यासपीठ आहे, जे त्यांना स्वतःचं हक्काचं मार्केट मिळवून देण्यासाठी सुरू करण्यात आलंय. मागील 3 वर्षात कोकण बाजारानं 1 लाखांहून अधिक समविचारी लोकांच्या उत्स्फूर्त सहभागानं 74 भव्य प्रदर्शनांचं यशस्वी आयोजन केलंय. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमांचा प्रभावी उपयोग करत नवउद्योजकांना व्यवसाय वाढीसाठी भक्कम प्रोत्साहन आणि नवी दृष्टी प्रदान करण्यात कोकण बाजार नेहमीच अग्रेसर राहिला आहे. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उद्योजकांच्या सक्रिय सहभागामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला. 100% मराठी कोकणी उद्योजक असलेला हा 75वा अमृत महोत्सवी कोकण बाजार विक्री प्रदर्शन 11 आणि 12 जानेवारी रोजी स्काउट हॉल छत्रपती शिवाजी पार्क दादर वेस्ट मुंबई येथे आयोजित करण्यात आला. या प्रदर्शनाला आमदार निलेश राणे यांनी भेट दिली. यावेळी आमदार निलेश राणे यांनी कोकणातील या सर्व उद्योजकांच्या व्यवसायाला भेट देत त्यांना शुभेच्छा दिल्या. शिरगावचं जागृत ग्रामदैवत व मायरवाशिणींच्या श्रद्धास्थानी असलेल्या श्री पावणाई देवीचा हरिनाम सप्ताह पौष महिन्याच्या पुत्रदा एकादशी दिवशी शुक्रवारी 10 जानेवारी रोजी देवीच्या देवालयात पारंपरिक रीतिरिवाजानुसार भाविकांच्या अलोट गर्दीत भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मुंबईत परवडणारी घरे देणार एकनाथ शिंदे यांची माहिती. बदलत्या हवामानामुळे उत्पादनात घट, श्रीफळ महागलं. आणि भाजपच्या पडत्या काळात आम्ही मदत केली, गुलाबराव पाटील यांचं सूचक विधान. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.